शांत राहून आणि स्वतःला मूर्ख दाखवून जग कसं जिंकायचं. श्रोतेहो, हे ऐकून कदाचित तुम्हाला वाटेल मूर्ख बनून कोणी जग जिंकू शकतो का? पण याचा शब्दशः अर्थ घेऊ नका. यामधून आम्ही जे काही सुचवण्याचा प्रयत्न करत आहोत ते समजून घ्या. आपल्याला नेहमीच शिकवलं जातं, स्वतःची हुशारी दाखवा, प्रत्येकाला प्रभावित करा, स्पर्धेत टिकून राहा आणि प्रत्येक ठिकाणी स्वतःला नेहमी सिद्ध करा. पण वास्तव याचे अगदी उलट आहे. जे लोक प्रत्येक वेळी स्वतःची बुद्धिमत्ता दाखवण्याचा प्रयत्न करतात ते अनेकदा लोकांच्या नजरेत अडकतात. पण जे शांत राहतात, जास्त ऐकतात आणि योग्य वेळेची वाट पाहतात तेच अनेकदा गेम चेंजर ठरतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 12 मानसशास्त्रीय नियम पाहणार आहोत जे तुम्हाला शिकवतील की प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करणं हे शहाणपणाचं लक्षण नसतं. कधीकधी स्वतःला साधं दाखवणं ही सर्वात मोठी रणनीती असते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर जाणून घेऊया स्वतःला मूर्ख दाखवून जग जिंकण्याचे 12 उलटे नियम. नंबर 1. प्रत्येक वेळी तुमची हुशारी दाखवू नका. प्रत्येक वेळी माझाच खरं आहे हे सिद्ध करण्याची गरज नसते. कारण ज्या क्षणी लोकांना तुमची संपूर्ण क्षमता कळते त्याच क्षणी ते तुमच्या विरुद्ध कट कारस्थानं करायला लागतात. पण जेव्हा तुम्ही जास्त ऐकून घेता आणि कमी बोलता तेव्हा समोरचा माणूस नकळत स्वतःबद्दल जास्त सांगून जातो. लक्षात ठेवा, बुद्धिमत्ता दाखवण्यात नाही तर योग्य वेळी वापरण्यात शहाणपण असतं. प्रत्येक पत्ता सुरुवातीलाच उघड करणारा खेळाडू क्वचितच जिंकतो. त्यामुळे काळ, वेळ आणि परिस्थिती पाहून बोलायला शिका. नंबर 2. मला माहीत नाही म्हणायला शिका. आज अनेक लोकांना प्रत्येक विषयावर मत मांडण्याची घाई असते. पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं म्हणजे शहाणपण नव्हे. काही वेळा मला माहीत नाही हे 2 शब्द तुमची वेळ, ऊर्जा आणि अनावश्यक वाद टाळू शकतात. खरं तर जे लोक स्वतःला सर्वज्ञ समजतात ते शिकणं थांबवतात. पण जे नम्रपणे स्वीकारतात की अजूनही खूप काही शिकायचं आहे तेच आयुष्यात सतत पुढे जातात. आणि शिकण्याची ही सवय आपल्याला पुढील नियमाकडे घेऊन जाते. नंबर 3. आयुष्यभर विद्यार्थी रहा. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात काहीतरी असं शिकलेलं असतं जे तुम्हाला अजून माहिती नसतं. त्यामुळे जास्त बोलण्यापेक्षा ऐकण्याची सवय लावा. जे लोक फक्त उत्तर देण्यासाठी ऐकतात ते माहिती गोळा करतात. पण जे समजून घेण्यासाठी ऐकतात ते अनुभव गोळा करतात. आणि ज्याच्याकडे जितका अनुभव जास्त तितकाच तो हुशार ठरतो. खरी प्रगती अनेक पदव्या मिळवून होत नाही तर शिकण्याची भूक जिवंत ठेवल्यामुळे होते. कारण ज्या दिवशी माणूस मला सगळं माहिती आहे असं मानतो त्या दिवसापासून त्याची प्रगती थांबते. नंबर 4. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. राग, भीती आणि अहंकार हे निर्णय घेण्याआधी विचार करत नाहीत. त्यामुळे जो माणूस तुमच्या भावनांशी खेळू शकतो तो तुमच्या निर्णयांवरही प्रभाव टाकू शकतो. म्हणून प्रत्येक निर्णय घेण्याआधी स्वतःला एक प्रश्न विचारा की मी हा निर्णय शांत मनाने घेतोय की भावनेच्या भरात. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, अनेकदा तीच सर्वात मोठी ताकद असते. कारण जो स्वतःवर विजय मिळवतो त्याला हरवणं सर्वात कठीण असतं. पण स्वतःवर नियंत्रण मिळवल्यानंतर लोकांना आपल्या बाजूने कसं आणायचं याचं उत्तर पुढील नियम नीट समजून घेतल्याशिवाय कळणार नाही. नंबर 5. प्रत्येक यशाचं श्रेय स्वतःकडे घेण्याची घाई करू नका. प्रत्येक वेळी हे मी केलं असं सांगण्याची गरज नसते. माणसाला स्वतःचं महत्त्व जाणवलं की तो तुमच्याशी जास्त प्रामाणिक राहतो. म्हणूनच खरे नेते स्वतः श्रेय घेण्यापेक्षा इतरांनाही महत्त्व देतात. लक्षात ठेवा, आदर हा मागून मिळत नाही, तो आदर्श वागणुकीतून मिळतो. जेव्हा तुम्ही लोकांना योग्य ते श्रेय देता तेव्हा ते तुमच्यावर विश्वास ठेवतात. आणि विश्वास मिळवणारा माणूस फक्त टाळ्या मिळवणाऱ्या माणसापेक्षा खूप पुढे जातो. पण विश्वास टिकवायचा असेल तर प्रत्येक लढाईत उतरणंही गरजेचं नसतं. नंबर 6. प्रत्येक वाद जिंकण्याचा प्रयत्न करू नका. काही लोक सत्य शोधण्यासाठी वाद घालत नाहीत, ते फक्त तुमची शांतता भंग करण्यासाठी बोलत असतात. अशावेळी उत्तर देऊन तुम्ही त्यांना जिंकण्याची संधी देता. पण शांत राहिलात तर त्यांचा उद्देशच अपयशी ठरतो. शहाणा माणूस प्रत्येक लढाई लढत नाही, तो फक्त महत्त्वाच्या लढाया निवडतो. कारण ऊर्जा ही सुद्धा एक संपत्ती आहे. ती योग्य ठिकाणी खर्च केली तरच मोठं यश मिळतं. पण योग्य निर्णयासाठी फक्त संयम पुरेसा नसतो, योग्य वेळही तितकीच महत्त्वाची असते. नंबर 7. योग्य वेळेची वाट पाहायला शिका. बी पेरल्याबरोबर लगेच झाड उगवत नाही. निसर्गालाही वेळ द्यावा लागतो. मग आपल्या आयुष्यातील मोठे बदल एका रात्रीत कसे घडून येतील? अनेक चांगल्या योजना अपयशी ठरतात कारण त्या चुकीच्या वेळी सुरू केल्या जातात.
संयम म्हणजे हातावर हात धरून बसणं नाही, तर स्वतःची तयारी करत योग्य संधीची वाट पाहणं. योग्य वेळी उचललेलं एक छोटंसं पाऊल चुकीच्या वेळी घेतलेल्या 10 मोठ्या पावलांपेक्षा जास्त परिणाम देतं. पण योग्य वेळ ओळखण्यासाठी एक गोष्ट सोडावी लागते: दुसऱ्यांना प्रभावित करण्याची सवय. नंबर 8. देखाव्यापेक्षा व्यक्तिमत्वावर काम करा. महागडे कपडे, टुमदार घर, आलिशान गाडी किंवा बाह्य देखावा काही काळ लोकांचं लक्ष वेधून घेऊ शकतं. पण माणसाची खरी ओळख त्याच्या सवयी, शिस्त आणि वागणुकीतूनच तयार होते. बाह्य आकर्षण नजरेत भरतं, पण प्रभावी व्यक्तिमत्व मनात जागा बनवतं. स्वतःला मोठं दाखवण्यापेक्षा स्वतःला मोठं घडवण्यावर लक्ष द्या. कारण वेळ गेल्यावर लोक तुमचे कपडे, घर, गाडी सर्व काही विसरतात, पण तुमचा स्वभाव आणि वागणूक नेहमी लक्षात ठेवतात. आणि जेव्हा लोक तुमच्याबद्दल बोलू लागतात तेव्हा टीकाही होणारच. त्या टीकेला सामोरं कसं जायचं यासाठी पुढील नियम समजून घ्या. नंबर 9. टीकेला उत्तर देण्याऐवजी परिणाम द्या. लोक काय बोलतात यावर तुमचं नियंत्रण नसतं, पण त्या बोलण्यावर तुम्ही कशी प्रतिक्रिया देता हे पूर्णपणे तुमच्या हातात असतं. अनेकदा टीका ही तुमची प्रगती थांबवण्यासाठी नसते, तर तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी पुरेशी असते. लक्षात ठेवा, प्रत्येक टीकेला शब्दांनी उत्तर द्यायची गरज नसते. अनेक प्रश्नांची उत्तरं वेळ आणि तुमचं यश देतं. जेव्हा तुमचं काम बोलायला लागतं तेव्हा स्पष्टीकरण द्यायची गरज उरत नाही. पण योग्य परिणाम मिळवण्यासाठी एक सवय बदलावी लागते: प्रत्येक गोष्टीला लगेच होकार देण्याची. नंबर 10. प्रत्येक संधीला लगेच हो म्हणू नका. लोकांना अनेकदा नाही म्हणण्यापेक्षा हो म्हणणं सोपं वाटतं, पण प्रत्येक होकार म्हणजे तुमच्या वेळेचा, ऊर्जेचा आणि लक्षाचा एक हिस्सा दुसऱ्याला देणं असतं. म्हणून प्रत्येक निर्णय घेण्यापूर्वी स्वतःला विचारा की हे खरंच माझ्या ध्येयाशी जुळतं का. यशस्वी लोक प्रत्येक संधी स्वीकारत नाहीत, ते योग्य संधी निवडतात. कारण जीवनात प्रगती ही जास्त कामं करून होत नाही, तर योग्य कामांवर लक्ष केंद्रित करून होते. आणि योग्य निर्णय घेण्यासाठी काही गोष्टी फक्त स्वतःपुरत्याच मर्यादित ठेवाव्या लागतात. नंबर 11. प्रत्येक गोष्ट सर्वांसमोर उघड नका करू. तुमची स्वप्न, योजना, आर्थिक स्थिती किंवा कमजोरी प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. काही लोक टाळ्या वाजवतात, तर काही शांतपणे तुमच्या अपयशाची वाट पाहतात. याचा अर्थ लोकांवर संशय घ्यावा असा नाही, पण विवेक ठेवा. जे काम पूर्ण झालेलं असतं त्याला पुराव्याची गरज नसते. त्यामुळे आश्वासनं कमी द्या आणि कृती जास्त करा. कारण शेवटी लोक तुमच्या शब्दांवर नाही, तर परिणामांवर विश्वास ठेवतात. आणि परिणाम मिळाल्यानंतरही एक गोष्ट कायम ठेवण्यासाठी पुढील नियम व्यवस्थित समजून घ्या. नंबर 12. यश मिळालं तरी नम्र राहा. यश माणसाला उंचावर घेऊन जातं, पण अहंकार त्याला तिथे जास्त काळ टिकू देत नाही. ज्या दिवशी माणूस स्वतःला इतरांपेक्षा मोठं समजायला लागतो, त्याच दिवशी त्याचं शिकणं थांबतं. आणि जो शिकणं थांबवतो त्याची प्रगती आपोआप थांबते. खरं मोठेपण यशात नसतं, तर यश मिळाल्यानंतरही माणूस कसा वागतो यामध्ये असतं. नम्र माणूस प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकतो आणि म्हणूनच तो प्रत्येक यशानंतर आणखी मजबूत बनत जातो. श्रोते हो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले 12 नियम लोकांना पराभूत करायला सांगत नाही किंवा कोणाची फसवणूक करायला शिकवत नाही. उलट हे सर्व नियम एकाच गोष्टीकडे घेऊन जातात: स्वतःवर नियंत्रण मिळवणे. प्रत्येक वेळी स्वतःची हुशारी दाखवणं, प्रत्येक वाद जिंकणं, प्रत्येक टीकेला उत्तर देणं किंवा प्रत्येक संधी स्वीकारणं हे शहाणपणाचं लक्षण नाही. खरी बुद्धिमत्ता म्हणजे कोणत्या वेळी बोलायचं, कोणत्या वेळी शांत राहायचं आणि कोणत्या वेळी कृती करून परिणाम दाखवायचे हे ओळखणं. लक्षात ठेवा, जग जिंकण्यासाठी स्वतःला मूर्ख दाखवण्याची गरज नाही. गरज आहे ती अहंकाराला बाजूला ठेवण्याची, शांतपणे निरीक्षण करण्याची आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची. कारण आरडाओरड करणारे लोक काही काळ लक्ष वेधून घेऊ शकतात, पण इतिहास मात्र नेहमी परिणाम देणाऱ्या लोकांनाच लक्षात ठेवतो. श्रोते हो, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 12 नियमांपैकी तुम्हाला सर्वात प्रभावी कोणता वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच जर या 12 नियमांपैकी एकही नियम तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर तो आजपासून तुमच्या आयुष्यात अंमलात आणा. कारण आयुष्य फक्त मोठ्या निर्णयांनी बदलत नाही, ते योग्य वेळी घेतलेल्या छोट्या छोट्या निर्णयांनी बदलतं. श्रोते हो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.